हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू भक्तीज किचन। आज आपण रिच डार्क चॉकलेट लोफ केक कसा करायचा ते बघणार आहोत। त्यासाठी आपण 1+1/2 कप मैदा, 3/4 कप कोको पावडर, हाफ टीस्पून बेकिंग सोडा, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 4 केळी, 3/4 कप व्हेजिटेबल ऑइल, 1 कप कॅस्टर शुगर, 4 टेबलस्पून दही, 1/3 कप चोको चिप्स आणि 175 ग्रॅम्स चॉकलेट चॉप करून घेतलेला आहे। प्रथम आपण एका मिक्सिंग बोल मध्ये मैदा टाकूया। त्यानंतर कोको पावडर, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून आपण हे सर्व चाळून घेऊया। छानपैकी चाळून झाल्यावर आपण हे मिक्सचर मिक्स करून घेऊया। अशा प्रकारे आपले हे ड्राय इंग्रेडिएंट्सचं मिक्सचर तयार झालेलं आहे। आता आपण ते थोड्या वेळ साईडला ठेवूया। त्यानंतर आपण एका मिक्सिंग बोल मध्ये 4 सोलून घेतलेली केळी स्मॅश करूया। त्यानंतर त्यात कॅस्टर शुगर टाकून तेही मिक्स करून घेऊया। कॅस्टर शुगर मिक्स करून झाल्यावर आपण त्यात तेल टाकून तेही मिक्स करून घेऊया। त्यानंतर आपण त्यात थोडंसं दही टाकून तेही मिक्स करून घेऊया।
अशा प्रकारचं आपलं हे वेट इन्ग्रेडियंट्सचं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स वेट इन्ग्रेडियंट्समध्ये टाकून कट अँड फोल्ड मेथडने मिक्स करून घेऊया. आता आपण त्यात चोको चिप्स टाकून आपलं हे बॅटर तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे बॅटर छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपण ते टीनमध्ये पोर करून घेऊया. बॅटर पोर करून झाल्यावर आपण आपला टीन टॅप करून घेऊया, म्हणजे आपल्या बॅटरमध्ये एअर बबल्स राहणार नाही. त्यानंतर आपण ओव्हन 5 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेऊया. ओव्हन प्रीहीट झाल्यावर आपण आपलं तयार केलेलं मिक्सचर बेक करून घेऊया. इथे आपला केक बेक झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण चॉकलेट ग्लेझ तयार करून घेऊया. त्यासाठी आपण चॉकलेटमध्ये तेल टाकून चॉकलेट ओव्हनमध्ये मेल्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे चॉकलेट ग्लेझ तयार झालेलं आहे. आता आपण ते केकवर टाकून घेऊया.
त्यानंतर आपण चोको चिप्स गार्निश करून घेऊया। अशा प्रकारे आपला रिच डार्क चॉकलेट लोफ केक तयार झालेला आहे। तुम्ही हे करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा।